नमस्कार मित्रांनो, बहुतेक असे जे कुक्कुटपालक व्यावसायिक आहेत यांचा काही कमेंट्स येत आहेत की कोंबड्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्दी होत आहे किंवा कोंबड्या घरघर करत आहेत आणि त्यांचे मर ही सुद्धा या ठिकाणी होत आहे. यासाठी काही इलाज आहे का, म्हणून आज हा व्हिडिओ घेऊन येत आहे. नमस्कार मित्रांनो, मी नामदेव साबळे ॲग्रो ऑर्गॅनिक फार्म यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आजचा जो प्रश्न आहे मित्रांनो, आता हे बघा, माझ्याकडं तर तसं काही नाही सध्या दिसत नाही आहे, पण बहुतेक फार्मवर काय होते, कोंबड्यांना या ठिकाणी सर्दी होते आणि सर्दीमुळे बहुतेक कोंबड्या या ठिकाणी असा घरघर आवाज करतात, नाकातून पाणी येतं, डोळ्यातून पाणी येतं, या प्रकारचे सिम्पटम्स म्हणजे CRD टाईपचे सिम्पटम्स या ठिकाणी बहुतांशी या दिवसामध्ये दिसत असतात. त्याचं कारण असं आहे की सतत पाऊस पडतो, मध्ये वातावरण बदल होतो आणि यामुळे सर्दी होण्याचे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चान्स असतात आणि या ठिकाणी आपल्या कोंबड्यांची बहुतांशी मर सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. तर यावर साधा आणि सोपा तुम्हाला एक घरगुती उपाय मित्रांनो सांगणार आहे थोडक्यामध्ये. हे बघा, आता तुम्ही समोर पाहू शकता, हे पाणी टाकलेलं आहे मी. हे बघा, हे कोंबड्यांना पिण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, लसूण, अद्रक आणि काळी मिरी, जी काळी मिरी असते, हे घेऊन तुम्हाला जेवढं पाणी बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये ते घेऊन मिक्सरला लावून बारीक करून पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि कोंबड्यांना प्यायला द्यायचं आहे. हे तुम्हाला कंटिन्यू 2-3 दिवस करायचं आहे. 100% तुम्हाला या ठिकाणी हमी देतो की आपल्या कोंबड्या जर घरघर करत असतील, कोंबड्यांना सर्दी असेल, नाकातून पाणी येत असेल, अशा प्रकारचे जर काही आजार तुमच्या फार्म आले असतील तर याचा अवलंब करून तुम्ही हा आजार घालू शकता. आणि जरी तुमच्या फार्मवर असं काही सिम्पटम्स तुम्हाला दिसत नसतील, पण वातावरण बदलामुळे हे आजार येण्याचे चान्सेस या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. म्हणून तुम्ही निदान 15 दिवसातून 2 वेळा तरी हा पर्याय या ठिकाणी अवलंबायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला आपल्या व्यवसायामध्ये या ठिकाणी कोणताही धोका निर्माण होणार नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, जर कोंबड्यांना सर्दी किंवा नाकातून पाणी येणे, डोळ्यातून पाणी येणे, कोंबड्या घरघर करणे, अशा प्रकारचे जर सिम्पटम्स कोंबड्यामध्ये आढळत असतील तर या ठिकाणी तुम्हाला अद्रक, लसूण आणि काळी मिरी याची पेस्ट करून पाण्यामध्ये टाकून प्यायला द्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.